नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर आजचा हा नवीन ब्लॉग होतोय। तर आजचा व्हिडिओच्या टायटलवरून तर समजलाच असाल की आपला ग्रुपचा व्लॉग आजचा काय आहे तो। तर आज काजू काढण्यासाठी चाललो आहे। कालू पण आहे पाठीमागे, कालूनी मी आज काजूच्या बिया काढण्यासाठी चाललो आहे। बघूया आज काजूच्या बिया भेटतात। ही काजू काढण्यासाठी हे काठी आणली, एवढी मोठी आहे थोडी। तर हवा तर खूप सुटली। पुन्हा आता वरती आमच्या जुन्या घरांकडे जात आहे। तर बघूया आपण काजू आज किती भेटतात। तर व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हाला सांगतो की आपल्या कोकणी माणूस या मराठी यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारणे नवीन व्हिडिओ अपलोड करत राहीन ना मी, त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील। आणि व्हिडिओ आवडले तर लाईक आणि शेअर नक्की करा। शेअर तर तुम्ही करणारच, कारण आपल्या व्हिडिओ आहेतच तशा। तर चला आपण व्हिडिओ सुरुवात करूया। मी नदीपाशी आलो आहे। तर आपण वरती अजून खूप लांब आहे, 15-20 मिनटं लागतील चालत जायला। नदीपासून वरती पूर्ण चढणच आहे, कारण पहिली आमची घरं डोंगरात होती वरती तिकडे। मी खाली आहे, आमच्या घरं नवीन झाले तिथनं पूर्ण दिसतो। हे थोडा पाणी साठलं आहे, 2-3 दिवसात पाऊस पडला तर त्या पावसामध्ये पाणी थोडं वाढलं आहे। वाहतं पाणी नाही पण उपिल आहे। आपण वरती घरी जाऊया। आपल्याला तरी बिया काढायच्या आहेत काजूच्या। कोकणात खूप मजा येते अशा गोष्टींसाठी। काजू, आंबे, फणस आणि अनेक रानटी फळे, जसं की करवंद म्हणा, अजून खूप आहेत, जांभळं, अशा अनेक प्रकारची फळे आहेत। तर ते पण कोकणात खाण्यासाठी खूप चांगले फळ आहेत। तर आपला व्लॉग आज खास यासाठीच आहे। तर आजचा आपला टॉपिकच आहे काजूच्या बिया। काजूच्या बिया किती भेटतात? मागच्या वेळेस मी खूप आणलेल्या, मागच्या वेळेस तरी पण 2 किलो आणलेल्या। 2 किलोची जवळ अर्धा किलो पडते। आतलं गर बिल काढून अर्धा किलो पडेल। 2 किलोची अर्धा किलो पण नाही पडणार, 250 ग्राम तर 300 ग्रामपर्यंत पडेल 2-2.5 किलोची। ही काठी आहे आपली बिया काढण्यासाठी। बघा कशी आहे, एक सली लावले मी अशा पद्धतीने। कालू बघा, कालू काय, चल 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 हो पुढं, चल पुढं, चल पुढं। नाही होईत, मला सोड दे, पुढं हो म्हणतोय तो, या ना पाठणं। हे आमची जुन्या घरांकडे वाट आहे, डोंगरामध्ये आहे त्यामुळे चढण आहे, खूप दम लागतो चढायला वरती डोंगरामध्ये। तर आज तसं बनला तर काजूच्या बिया यावर्षी खूप आल्या नाहीत। यावर्षी आंब्याचा पीक आहे, जास्त आहे थोडा काजूपेक्षा। काजू नाही येत आहेत, आंबे खूप आहेत, आंब्याचा मोहूर बी खूप आला आहे। आणि ह्या 3 दिवस पाऊस पडल्यामुळे आंब्याचा जो मोहूर पण आला आहे तो पण गेला, गलून पडला। तर कालू ये, कालू पाठी खातोय, ये चल ये हॅलो, चल ये पुढं। बघा वाटव कसे भवन आहे काय। त्या दिवशी मी जातीवरती फोडला, तर वाटेत आहे म्हणून मी फोडला, कारण त्याच्यामध्ये अजून मुंग्या साईडला नवीन बांधतील म्हणून फोडून टाकला। एकदा तोडला की आपली घरकुल अडकली। आणि मी सांगायलाच विसरलो की ह्या काठीला नाव काय आहे। तसं आता कर्दीच्या झाडामध्ये अडकली तेव्हा माझ्या लक्षात आलं। तर या काठीला कोकणी भाषेत घरकुल म्हणतात। मोजक्याच काजूची बी असली की नेमकीच काढायला बरी पडते, ज्या कारणे दुसऱ्या कवल्या काजूच्या बिया
निघणार नाहीत यासाठी अशी घरकुल तयार केली जाते. जर त्या कवल्या काजूच्या बिया किंवा दुसऱ्या काठीन कवल्या काजूच्या बिया पडतात तर ह्या घरकुलीने फक्त नेमकीच बी जी आपल्याला पाहिजे तीच आपण काढू शकतो. अशी ही घरकुल आहे. दम लागलाय. वरती वाट बघत आहात तुम्ही की वरती चढायला खूप लागतंय. चलिए कालू. मी स्पीडनी चढतो त्यामुळे मला दम लागणार नाही. कालू ये. पोचलो एकदा वरती. हा थोरला भात. तर मित्रांनो फायनली आपण पोचलो आहात. तर बघू शकता काजूची झाड आहे. पहिलंच काजूचं झाड आहे. बिया तर कुठे आलेल्या नाहीत जास्त, नेमक्याच आलेल्या आहेत कुठेतरी क्वचितच. कारण यावर्षी काजूचं पीक तर नाहीच, क्वचित आले आहेत कुठेतरी. हे बघा. आणि वरती थोडेसे आहेत ते काढतो मी. तोपर्यंत आपण पुढे व्हिडिओ काढूयात. बघत राहा तुम्ही, कुठे स्किप करू नका. खूप इंटरेस्टेड आहे आज. काजूचे बिया लास्टपर्यंत बघा किती काढतो त्या. आणि पाहिजे असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की मला पाहिजेत काजूच्या बिया. आणि भाजी कशी बनवतात जर कोणाला माहीत असेल तर मला नक्की सांगा. तर काजूवरती चढलो आहे मी आणि इथं दिसत आहेत काजू. तर काढतो आता. ज्या जून झाल्या असतील त्या काठी तर घेतलेच. हे जून आहे. खाली पातेका आहेच तरी पण टाकूया पातेक्यात. खाली कालू आहे बसला आहे. तर दाखवतो की इथे जून झालेले जास्त नाहीत. गेल्या टायमाला तुम्ही काढले आहेत हे बघा. जून झालेल्या काढायच्यात फक्त. तर इकडे आहेत, खूप लांब आहेत त्यामुळे ही काठी आणली घरकुल. तर घरकुलच्या पद्धतीने काढतो मी. खाली गेल्यावर तुम्हाला किती पडल्यात आणि किती जमवल्यात एका काजूवरती तर बघूया. ही बघा काजू जास्त प्रमाणात तर आली नाही, थोड्याच प्रमाणात आले. तर मी काढतो, सुरुवात करतो काढायला. तर लांबून दाखवतो की कसा आहे वरतून. इथं उभा राहिलो आहे 2 फांद्यांवरती पाय टाकून. इकडे एक इकडे एक. तर त्या साईडला आहे तिथे समोर त्या पहिल्याच आहेत. त्या पडल्या 2. तर बाहेरून वातावरण खूप हवा सुटले. तिथे खाली पिशवी ठेवले आणि ती समोर आमची घरं तिथे दिसत आहेत. तो त्या साईडला तिथं पांढरा दिसतंय ना, तिथं आमची घरं आहेत. तो समोरचं घर एवढी मी दाखवतो झूम करून तुम्हाला पुढच्या व्हिडिओ क्लिपमध्ये. हे बघा त्या वाढल्या की दोन्ही पडल्या खाली. इथं जून झालेल्या आहेत. जून झालेल्या ते बघा पडल्या, तिन्ही पडल्या. ही कवली आहे त्यामुळे मी काढली नाही, घेतली नाही त्याच्यामध्ये. सो माझ्यासोबत कोण येत नाही, भीती वाटते यायला कोणाला. कारण वरती खूप डेंजर आहे, म्हणजे घाबरतात यायला. म्हणून मी एकटाच आलो. मला कारण सवय आहे, पडला नाही की अशी पाडायची. तर इथे आहे का बघूया. इथे आहेत मला वाटतं, फांदी येते जवळ. इथे 2 आहेत, 1 आहे. पण घरं दाखवायची होती ती बघा. ही घरं आहेत, क्लिअर दिसतात एकदम. इथून जवळ आहे पण यायला 15 मिनटे लागतात, 15 ते 20 मिनटे लागतात. सो ही घरे आहेत. आणि तिकडे तर दिसत आहेत. ही
हा इथे मध्येच घर आहे एक वाडीच्या, आणि तिकडे ही दुसरी वाडी आहे. ही आमच्या समोर ही जी टेकडी दिसते तिला टेंबी नाव आहे, टेंबी बोलतात. तिथे पण काजूची झाडे भरपूर आहेत, पण यावर्षी आली नाहीत. आणि ही बुद्धवाडी आहे, बुद्धवाडीतली घरं दिसत आहेत. हा एक घर आहे, आणि इकडं आहेत बाकीची घरं, ती दिसत नाहीत झाडांमुळे, दिसत आहेत तरी पण. तर असं आहेत. खाली एकदम मस्त हवा सुटले. हा इकडं भराडा आहे, भराडेवाडी. भराडेवाडीची पण घरं दिसत आहेत थोड्या प्रमाणात, बघा समोर. आणि इकडं आमचा रसालगड, हा समोरचा टेकडे दिसतो त्याच्या पलीकडे. चला आपलं काम आपण चालू राहू द्या, नाही तर खूप टाईम होईल. कारण मी पाण्याची बॉटल पण घेऊन नाही आलो, आणि ताण तर आत्ताच मला लागले. ही कवली आहे की झाड जून नाही, तर इथं कवली जून आहे. आपण फक्त जूनच काढायची, जूनच भेटली आपल्याला. कवली पडली वाटतं, ही जून पडली. आता बाकी हे बघा, मी जोपर्यंत काढतो, आपले व्हिडिओ काढायपर्यंत खूप टाईम जाईल. सो मी इथं थोड्याशा आहेत त्या दाखवतो तुम्हाला. हे बघा, या सगळ्या जून आहेत. घरकुलीमध्ये बघा कसे घेतलेत. आता ते वडतो, त्या कारणे निघतील. पडल्या दोन, सगळ्या पडल्या. जमवायचाच मात्र लफडा आहे, कारण पातेल्यामध्ये खाली गेली असली तर काय भेटणार नाही लवकर. पडली तरी ती एक हाय. आमच्या गावी कोणाला यायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, खास करून मुंबईवाल्यांसाठी. खूप इंटरेस्टेड आहे कोकणामध्ये. अनेक प्रकारचे असेच मजेदार, खूप मज्जा येते. काजू म्हणा, फणस म्हणा किंवा आंबे म्हणा. आंब्यांचा सीझन तर येतो आहे आता. यावर्षी आंबे आहेतच, पण पावसाने 3 दिवस हजेरी घेतल्यामुळे यावर्षी आंब्यांचं मोहर थोडा गेला आहे. ते सुकलेली बी आहे, हे बघा सुकलेली बी, ती पण काढूया. कालू खाली आहे, हे बघा कालू चालला आहे. कालू, हे बघा हे जून झालेले इथे आलेत फांद्या. तर जून झालेले काढतो मी. ही कवली आहे, तर हीच फक्त काढूया. टाकला आहे थोडीशी जून, पण अजून 2-3 दिवस जायवेत तिला, म्हणून ठेवतो मी त्यांना. इथं पण आहेच. सगळे जून झालेत. थोडा घरकुली नीट काढता येत नव्हतं, दिसत पण नव्हतं, त्यामुळे मी पुढं आलो आहे. तर पुढं खूप जून झालेत. एवढे काढलेले आहेत. तर बघूया किती खाली पेटत आहेत त्या पातेल्यामध्ये.
पातेल्यात भेटणार नाहीत अशा बिया आहेत. असं लपून बसतात. एकदा पातेल्यात गेला की गेला. त्यामुळे सोबत कोणतरी माणूस लागतो. मी पहिले आणतो इकडून जमा करून कुठं भेटतायत ते. ज्या पातेल्यात जातील त्या जातील. जेवढे भेटले तेवढे घ्यायच्या. घालू हे घालू. चला आता इकडचे काढूया आपण. टमाटर केलेले आहेत त्यासाठी काढायचं. मग काय म्हणतोय आपल्याला. तर जमवलं की एकदा काढायला बघा. चीक लागतोय हाताला. चीक लागला तर हात येणार. अजून कुठं लांब लांब आहे काय. भूक तर लागलेच. भूक लागले त्यामुळे बिस्किट पुढे आणलेत 2 कालूसाठी आणि 1 माझ्यासाठी. थोड्या वेळानं खाणार आहे. हात तर येणारच नक्की. हे बघा हे पांढरे डाग लागले ते काजूच्या चिकाचे आहेत. काजूच्या चिकाचा जर इकडे वरती डाग लागला तर मग आपल्याला आपली कातडी भासते. ते आपल्याला मामून एकदम अशा वरती हाताचे तलवे सोडून उदल कुठे लागला तर डाग पडतो. एक डाग मला गेल्या टायमाला पडला. तर पुन्हा मी आता काळजी घेतली की वरती कुठे लागाय नको म्हणून. आता हाफच घालून आलो आहे टी-शर्ट. म्हणजे काय लागण्याची शक्यता आहे पण मी सांभाळून करतो आहे. एक काजूचं चीक असं लागला नाही पाहिजे हाताला. झाले जमा करून. तर जवळपास 1 किलो भेटल्यात. 1 किलोचे 200 ग्राम ते 150 ग्राम बिया येतील. तर आता पुढे जाऊया आपण. कालू चल वर वरती चल. हे चल वर. तर आता वरती जाऊया. दुसऱ्या काजूवरती काय भेटतंय काय बघायला. काठी घेऊन चला. चल घालू. एक बी घालू. त्या काजू आहेत पुढे त्या समोरच्या काजू आणि ती काजू आहे समोर. ही बघा ही काजू आहे. आता जाऊया इकडे बघा आहेत काय त्या काजू बिया. तर एवढ्या बिया काढलेल्या आहेत. दाखवतो मी तुम्हाला. एवढे आहेत. मी इकडं आपल्या हे आमचे दोघांचे बिस्किट. ये चले. खायचं आता. जाते वेळी खाऊ. पाणी पण तिकडे पिऊ. हे काजूली काजू थोड्या एवढ्या भेटल्या. अर्ध्या भेटल्या म्हणजे पूर्ण बहुतेक ह्याच काजू भेटल्या. एकच काजू आले. तर ए कालू थांब.
ताण लागली. तर फायनली आता घरी जातो आहे. एवढ्या काजूच्या बिया काढल्यात, ही अर्धी पिशवी आहे. तर आता घरी जातो आहे. चालू ये. तर आता घरात जायला 15-20 मिनटं लागतीलच आणि ताण तर खूप लागली. जाता आता बिस्किट खाऊया आणि पाणी पियाला घरात जाऊया. हे घालू चल ये. तर आता व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू सो मच व्हिडिओ माझी पूर्ण बघितल्याबद्दल. तर आभारी आहे. चला तर आपले व्हिडिओ स्टार्ट करूया.